समोरच्या भिंतीपासून ती मागे बघा विटांमध्ये बांधलेली भिंत दिसते का, सिमेंट प्लास्टर, ती मागची भिंत. हा मागच्या भिंतीपासून या भिंतीपर्यंत हा एवढा जो मोठा इथे प्रशस्त जो पडलेला जो परिसर आहे ना, यालाच गडावरचा महाराजांचा पूर्वीचा प्रशस्त राहता राजवाडा बोलतात. नसेल का महाराजांच्या ही पदस्पर्शाने पावन झालेली जागा? तर आज आम्ही असे लाखो शिवभक्त पाहतोय की खरोखर आलेल्या या ठिकाणाची माती कापडाला लावून जाईल इतकी जागा पवित्र आहे. शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते ठिकाण कोणतं? शिवनेरी किल्ला. महाराजांचं बालपण कुठे गेलं? पुण्यात लाल महालात गेलं. शिवाजी महाराजांची पहिली राजधानी असणारा किल्ला राजगड होता, ही दुसरी राजधानी. ज्यावेळी या रायगडावरून स्वराज्याचा राज्यकारभार पाहत होते त्यावेळी महाराजांचा मुक्काम या घरामध्ये होता. हे घराची पडवी आहे, जुने घराचे कॉलम आहेत, समजले काही चौकोनी दिसतात ते लाकडाच्या खांबांसाठी. ही पडवी आतमध्ये 2-2 मजल्याच्या इमारती. तिथेच महाराजांनी स्वराज्याचा वास्तव्याचं ठिकाण इथे होतं महाराजांचं. आणि स्वराज्याचा राज्यकारभार या गडावरून पाहता पाहता एक स्वतंत्र सूर्य रायगडावर मावळला. तो दिवस होता काळाचा रायगडाला 3 एप्रिल 1680. या दिवशी महाराजांचा मृत्यू याच घरामध्ये झाला होता. शिवाजी महाराजांच्या मृत्यूची तारीख माहिती आपल्याला सर? 3 एप्रिल 1680. त्यावेळी महाराजांचं वय 50 वर्षाचं होतं. हा वाडा, त्या मागचा जो चौथरा जो दिसतो ना, हा चबुतरा, याला मुतपाकखाना बोलतात. मुतपाकखाना म्हणजे स्वयंपाकघर, किचन होतं, किचन. प्लस या रायगडाच्या बाजूनी ज्या भिंती जे दिसतात ना, या भिंतींना काही दरवाजे बंद केलेत. हे भिंतींचे दरवाजे म्हणजे सह्याद्री माउंटनवर, सह्याद्री पर्वतावर इथून पहारा केला जायचा. लाल फेटावाले, कमरेला पट्टेवाले, पिळदार मूशवाले, हातात तलवारवाले, कमरेला ढालवाले पहारेकरी इथून सह्याद्रीवर पहारा करायचे. तुमच्या वाचनामध्ये आले का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये कधी स्त्री नाचली? छत्रपती शिवरायांच्या दरबारामध्ये, सैनिकामध्ये, राज्यामध्ये परस्त्रीला कोणता दर्जा मिळत होता? मातेचा. पण शत्रूच्याही बायका महाराजांचा आदर करत होत्या. असा चारित्र्य संपन्न राजाचा वास्तव्याचे ठिकाण त्यावेळी रायगडावर या ठिकाणी होतं. हा त्यांचा महालाचा भाग आहे. आता रायगडावर आपण मुख्य बालेकिल्ल्यात आहोत. बालेकिल्ला म्हणजे किल्ल्यावरचा एक महत्वाचा कारभार चालणारा ठिकाण. रायगडावर स्वच्छ आणि सुंदर वातावरण असेल तर या गडावरून 8 किल्ले दिसतात आणि 96 गावं दिसतात. तोरणा, राजगड, प्रतापगड, लिंगाणा, सोनगड, मानगड, चांबारगड आणि मकरंदगड. हे किल्ले रायगडावरून वातावरण किल्ले असताना कुठे दिसतात? रायगडाला आजूबाजूचं खालचं जे पटांगण लाभले, खोरं लाभले ना, त्या खोऱ्याला जावळीचं खोरं म्हणतात. जावळी खोरं एवढं घनदाट जंगल होतं माहितीये ना तुम्हाला, की सूर्यकिरण जमिनीला पोचत नव्हतं. म्हणजे कसलं जंगल असेल असे म्हणतात इतिहासामध्ये, की आपल्या डोक्यातली उजर अस्वलाच्या केसात सोडली तर ती सापडेल, परंतु पूर्वी या जावळी प्रांतावर मोकाट सोडलेला हत्ती सापडणं अशक्य होतं. एवढं घनदाट जंगल गडाच्या परिसरामध्ये होतं बघा. आता इथून समोर जो आहे पूर्व, ही गडाची पश्चिम, पूर्व पश्चिम असं अंतरात 3 किलोमीटर. ही गडाची दक्षिण बाजू आणि ही गडाची उत्तर बाजू. दक्षिणेला काळकाई कडा, उत्तरेला टकमक टोक. पूर्व पश्चिम 3 किलोमीटर, दक्षिण उत्तर 2 किलोमीटर. पूर्वेला तोरणा, राजगड, लिंगाणा येतो. दक्षिणेला प्रतापगड, मकरंदगड येतो आणि गडाच्या उत्तरेला सोनगड, मानगड आणि चांबारगड येतो. वातावरण जर क्लिअर झालं ना, तुम्हाला 2-3 किलो मी नक्कीच दाखवेन बघा. तर ही महाराजांच्या घराची जागा आहे. ही त्यांची स्वयंपाक खोली आहे. याला मुतपाकखाना बोलतात. मुतपाकखाना म्हणजे किचन. तुम्हाला जर वरती जायचं असेल तर चपला काढून जाऊन येत्या महालात आणि मग आपण पलीकडे जाऊन खलबतखाना, मनोरे, टाकसाळ खोली आणि गंगासागर तलाव हे बघायला समोर जाऊया आपण.